अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। जिजाऊंच्या लेकीवर झालेला हल्ला निंदनीय, अबालवृद्धांवर दाखल केलेले गुन्हे आणि सनदशीर मार्गाने चाललेल्या मराठा आरक्षणाच्या उपोषणाला गालबोट लावण्याचं केलेलं काम मराठा समाज कधीच विसरणार नाही। सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा अर्चना घारेपरव यांनी दिला। त्याचे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पडसाद उमटत आहेत आपण बघतो आणि आज आपण सगळेजण सावंतवाडी तालुक्यामध्ये सर्व मराठा बांधव आणि भगिनी इथे जमलेलो आहोत। खरं तर खूप प्रश्न सतावतात जेव्हापासून तो लाठी हल्ला बघितलाय की 300 लोक तिथे बसलेली होती एका छोट्याशा गावामध्ये, तर तिथे 500 SRP घेऊन बंदुका आणि हे सगळं घेऊन शस्त्रास्त्र घेऊन हे सगळे जाण्याची गरजच काय होती। आंदोलन तर त्यांना काहीतरी घडवायचं होतं म्हणून ते तिकडे सगळे गेलेले आणि त्याच्यानंतर लाठी हल्ला झाला, बंदुकांचा वापर झाला आणि ह्या 300 लोकांसाठी 500 लोक SRP तिथे गेले। तर हे कोणाच्या आदेशावरनं झालं हे सगळं झालंय, पण आता याच्यावर कुठेतरी सगळ्यांनी एकत्र उठून आवाज उठवण्याची गरज आहे आणि आज आपण सगळेजण इथे आपल्या बेसिक मागण्या आज आपण मागतोय की गावडे साहेबांनी सांगितल्या त्या, त्यामुळे परत सांगत नाही। पण आज या महाराष्ट्रामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे। आज आपल्या जिजाऊंच्या लेकींवर हल्ला झाला, त्यांना आज दुखापत झाली। आज महाराज असते तर त्यांचा कधीच कडेलोट केला असता, नाहीतर त्यांच्या हत्तीच्या पायाखाली दिला असता। पण आज महाराजांचं नाव घेऊन छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन हे म्हणाले आम्ही सत्तेत गेलोय आणि काय करतायत हे। आज ही घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सगळेजण त्याचा निषेध करतोय। भाईंनी पण आता त्यांचे मोलाचं मार्गदर्शन केलं, तर आज आम्ही तहसीलदार साहेबांनी जाऊन आता हे निवेदन देतोय आणि आम्ही सगळेजण एक आहोत आणि नक्की आपल्याला कुठेतरी न्याय हा मिळायला पाहिजे आणि मिळेपर्यंत आपण गप्प बसणार नाही असं आज इथे आम्ही सगळेजण मिळून ठरवतोय आणि आता आपण निवेदन द्यायला जाऊ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।